अकोल्यामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये चक्क जिवंत अळ्या आढळून आल्यात। अकोला शहराला महान इथल्या काटेपूर्णा प्रकल्पातून पाणी पुरवठा केला जातो आणि इथे गेल्या काही दिवसांपासून जुन्या शहरामध्ये काही भागामध्ये अतिशय दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय। या पाण्यामध्ये जिवंत अळ्या सुद्धा सापडलेल्या आहेत आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे। या दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांना उलट्या, जुलाब, पोटदुखी यांसारख्या आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत। नागरिकांच्या आरोग्याचा धोका हा गंभीर स्वरूपात आहे आणि त्यामुळे प्रशासन आता या संदर्भात कुठलीही उपाययोजना करत नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे। पाणी जे आहे ते पाणी पिंगट आलं आणि त्यामध्ये बारीक बारीक किडे आढळून आलेले आहेत। पंचाकडे का त्यांचं लक्ष नाही यायचं। आमच्या तक्रारी आहेत भरपूर, आम्ही वेळात तक्रारी करतो, पण तक्रारीवर त्यांच्यावर काही असं होत नसेल तर काय फायदा अशा आयुक्ताचा या महानगरपालिकेचा।